गाडीचे नंबरचे लेटर का हाईड केलं आहे? गाडीची नंबर तुमची प्लेट आहे तिकडे एक लेटर हाईड केलं, कशाला केलं आहे? पावती फाटते ना, हां, पावती फाटते ना. असं काहीतरी कांड झालं, तुम्ही कोणाला ठोकून गेला तर कसं कळेल कुठली गाडी आहे? आमचा व्हिडिओ करतात. हो, व्हिडिओ करतो. तेच कशाला ते हाईड केलं आहे तुम्ही? पावती फाडायची म्हणजे तुम्ही क्राईम करायचं आणि पळायचं. हां, थांबा आता, पळतात कशाला? थांबा थांबा थांबा, आणि तू पण माझ्या गाडीचं काढणार होता. दाखवतो. काय करतो? 100ला कॉल करतो. थांबा थांबा, कुठे चालला तुम्ही? तुला काय केलंय मी? तुला काय केलंय नाही. काय पण नक्की? तुला केलंय काय मी? तुझी तेच गाडी दाखव, तेच ठोकली, दाखव, अडवली, तेच काय दाखव. केलंयस? तेच ना, असं माझ्यासोबत झालंय असं म्हणून सांगतो. माझ्यावर ठोकून गेला आणि ती पण एमएच गाडीत होती. काय केलंय? बोल पोलिसांना बोल. होय, बोल. आमच्या परमिशन आमच्या गाडीचा व्हिडिओ कसं काय करू शकतो? थांबतो, सांगा तो. व्हिडिओ कसं करतो?